वेलकम टू रश्मीज रसोई। आता लवकरच गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत आणि त्यांच्यासाठी खास मी तुम्हाला डेसिकेटेड कोकोनटचे केसर पिस्ता मोदक कसे बनवायचे ते पण अगदी योग्य प्रमाण दाखवून व न बिघडणारे, त्यासाठी ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। कोकोनट मोदक किंवा आपला हा जो खोबऱ्याचा खीस असतो, सुक्या खोबऱ्याचा खीस, त्याचे मोदक बनवण्यासाठी आपण 1.5 वाटी हे डेसिकेटेड कोकोनट घेतले। नंतर अर्धा कप आपण मिल्कमेड किंवा कंडेन्स मिल्क यूज करणार आहोत। पाव कप हे मिक्स ड्राय फ्रूट्स घेतले, ज्याच्यामध्ये अक्रोड, काजू, बदाम आणि थोडेसे पिस्ते आहेत। नंतर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं केसर घेतले। हे मी अगदी थोड्याशाच दुधामध्ये केसर भिजत ठेवले म्हणजे सुंदर कलर आपल्या मोदकला येतो। अर्धा चमचा वेलची जायफळ पूड आणि नंतर मोदक बनवायचा हा साचा घेतलाय। असा असेल तर हा यूज करू शकता किंवा असा पण। आपण हे जे मिक्स ड्राय फ्रूट्स घेतलेत हे थोडं क्रश करून घेणार आहोत। अशा क्रशरमध्ये किंवा लाटण्याने किंवा खलबत्त्यात क्रश केला तरी चालेल, फक्त मिक्सरला नाही लावायचं कारण का आपल्याला फाईन पावडर नको आहे म्हणून। हा तयार झालेला क्रश आपण ह्या बोलमध्येच काढून घेतोय म्हणजे तुम्हाला दिसेल पण। हे बघा कसा क्रश आपण तयार करून घेतलाय। आता गॅसवर मी पॅन गरम करत ठेवलाय। थोडंसं हे डेसिकेटेड कोकोनट आहे हे थोडं परतून घेणार आहोत 1-2 मिनिटांसाठी। गॅसवर अगदी लो फ्लेमवरच हा आपण पॅन ठेवला आहे गरम करत आणि अगदी 2 ते 3 मिनिटांसाठीच हा डेसिकेटेड कोकोनट आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे म्हणजे ह्याचा कच्चा वास पण राहत नाही आणि आपले हे मोदक देखील व्यवस्थित टिकतात 4 ते 5 दिवसांसाठी तरी। 2 ते 3 मिनिटं झालीत लो फ्लेमवर हा आपण डेसिकेटेड कोकोनट व्यवस्थित भाजून घेतलाय। आता एका बोलमध्ये हा मी काढून घेते। हा भाजून घेतलेला डेसिकेटेड कोकोनट आपण ह्या बोलमध्ये काढून घेतोय आणि हे बघा थोडाही कलर चेंज होऊ दिलाय नाही आपण हे खोबरं भाजताना। आता ह्याच्यामध्ये आपण हा जो क्रश तयार करून घेतलाय तो ॲड करूया। नंतर हाफ कप हे मिल्कमेड आहे किंवा कंडेन्स मिल्क बोलू शकता तुम्ही, ते ॲड करूया। आणि हे आपण केसर मोदक करतोय त्यामुळे ह्याच्यामध्ये हे बघा अगदी चमचाभर दुधातच आपण हे केसर भिजत घातलेलं म्हणजे ह्यानी आपल्या मोदकला कलर आणि टेस्ट दोन्ही छान येईल। आता ह्याच्यात आपण ही वेलची जायफळ पूड आहे ती ॲड करणार आहोत। सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत। स्पॅच्युलानी व्यवस्थित आपण ह्याला मिक्स करून घेतलाय। आता हाताने ह्याचा छानसा एक गोळा तयार करून घेऊया आपण। जर तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही फक्त लेमन येलो कलरचा फूड कलर यूज केलात तरी पण चालू शकतो। आता हे आपलं बॅटर रेडी झालंय। आता लगेचच आपण ह्याचे मोदक बनवायला सुरुवात करूया। हे बघा हा मोदक बनवायचा साचा घेतलाय, ह्याला थोडंसं तुपाने आपण ग्रीस करून घ्यायचं आहे म्हणजे मोदक आपले इझिली निघतात। आता ह्याच्यावर थोडासा मी पिस्ता आहे तो स्प्रिंकल करते। टोटली ऑप्शनल आहे हा पिस्ता स्प्रिंकल करायला। हे बघा नंतर हे जे आपलं बॅटर आहे ते व्यवस्थित आपण ह्याच्यात लावून घ्यायचे आणि असं हाताने प्रेस करायचे त्याला। हाताने प्रेस केल्यानंतर हा असा बंद करायचा आहे साचा म्हणजे जे पण एक्स्ट्राचं असेल बॅटर आपलं ते निघेल आणि इथून पण आपल्याला व्यवस्थित ह्याला असं हाताने म्हणजे बोटाने असं दाबून घ्यायचं आहे। आता लगेचच हा आपण साचा उघडून घेणार आहोत।
हे बघा सुंदर असा आपला हा मोदक रेडी झालाय। तुम्ही बघू शकता सर्व साइडनी आणि पिस्ता लावल्यामुळे कसा हा केसर मध्ये आलाय आणि हा पिस्ता पण किती सुंदर दिसतोय। अशाच पद्धतीने एक एक करून सर्व मोदक मी रेडी करून घेते। एक एक करून सर्व मोदक आपले हे रेडी झालेत। तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असे हे आपले मोदक रेडी झालेत। आता हे रेडी झालेले डेसिकेटेड कोकोनटचे केसर पिस्ता मोदक आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर असे तयार झालेले आपले हे डेसिकेटेड कोकोनटचे केसर पिस्ता मोदक आपण ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघितलंच असेल मोजकेच इन्ग्रेडियंट्स होते पण किती सुंदर असे हे मोदक आपले रेडी झालेत। तुम्हाला पण जर मी बनवलेले हे डेसिकेटेड कोकोनटचे मोदकची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण या गणपतीमध्ये एकदा तरी माझ्या पद्धतीने हे मोदक घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे मोदक कसे झाले ते। तुम्हाला जर मी बनवलेले हे केसर पिस्ता मोदक आवडले असतील तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।